नमस्कार, मी शेफ सिद्धार्थ वडावकर पुन्हा एकदा आलो आहे एक नवीन रेसिपी घेऊन माझ्या यूट्यूब चॅनल सीझन बाय सिद्धार्थ या सिरीजमध्ये. तर आज आपण काय बनवणार आहोत? आज आपण बनवणार आहोत एक स्टार्टरची रेसिपी जी आहे हनी चिली लोटस स्टेम. लोटस स्टेम म्हणजे काय? तर आजकाल हे लोटस स्टेम खूप पॉप्युलर झालेलं आहे, एशियन रेस्टॉरंट्समध्ये खूप मिळतं आहे. तर लोटस स्टेम म्हणजे आपली कमल काकडी किंवा भी ज्याला म्हणतात, ती भी ही आहे लोटस स्टेम. तर बघूया आपण ही रेसिपी कशी बनते. ह्याच्यासाठी आपल्याला लोटस स्टेम लागणार आहेत. आपण 3 किंवा 4 लोटस स्टेम घेतोय आणि ही एशियन रेसिपी असल्यामुळे ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे स्प्रिंग अनियनचे कांदे आणि त्याची पात, नॉर्मल कांदा, केचप, तीळ, मध, ही लाल मिरचीची पेस्ट, आलं लसूण, मीठ, थोडे रेड चिली फ्लेक्स, ब्लॅक पेपर, तेल आणि विनेगर. एकदम झटपट होणारी अशी स्टार्टरची रेसिपी आहे. आपण लगेच बघूया की कशी करायची. तर हे लोटस स्टेम आधी आपल्याला साफ करायचं आहे. हे लोटस स्टेम कसं असतं, हे असे जॉईन केलेले असतात आणि हे मातीमध्ये असतात, पाण्याच्या आतमध्ये मातीमध्ये. कारण कमळ आपल्याला माहिती आहे हे चिखलात होतं, त्यामुळे हे जे स्टेम आहे किंवा याचं जे रूट म्हणतात हे खाली मातीमध्ये चिखलामध्ये असतं आणि ह्याच्यावरनं ते वरती कमळ आपल्याला दिसतं. तर हे साफ करायला खूप गरजेचं आहे, कारण ह्याच्यात भयंकर माती असते. ह्याची जी वरची स्किन आहे ही आपण आपल्या नॉर्मल पिलरनी ही पील करून ही साधारणपणे अशी दिसते. आता ही पील झाल्यानंतर तुम्ही बघाल की मी जरा अशी कापतो. हे बघा, ह्याच्या आतमध्ये ही जे होल्स आहेत ह्याच्या आतमध्ये सगळी माती गेलेली असते. हा चिखल सगळा आतमध्ये असतो. त्यामुळे आधी तर तुम्हाला जेव्हा हे लोटस स्टेम तुम्ही मार्केटमध्ये घ्याल, वरनं धुवून घ्या. वरनं धुवून घेतलं की त्याला तुम्ही नॉर्मल पिलरनी आपण जसं पील करतो तसं सोलून घ्या. सोलून ते असं दिसेल. असं दिसल्यानंतर आपण हे कापून घेऊया. हे कापायसाठी तुम्ही हे असं सरळ कापू शकता या प्रकारे, किंवा थोडंसं असं स्लांटिंग ॲट अन अँगल तुम्ही कापू शकता. या रेसिपीसाठी हे अँगलवाला कापलेले हे जे लोटस स्टेम आहे हे ह्याच्यापेक्षा चांगलं दिसते. सो मी हे अँगलमध्ये कापणार आहे, कारण याचा अपिअरन्स हा फार चांगला दिसतो, सरफेस एरिया जास्त मिळतो. तर हा लोटस स्टेम ही असं मी कापणार आहे. आपल्याला खूप जाड नकोय आणि खूप पातळ पण नाही करायचंय. साधारण असं एवढं थिकनेसचं आपल्याला पाहिजे. लोटस स्टेम काश्मीरमध्ये नदरू या नावाने मिळतं. त्या काश्मीरी क्विझिनमध्ये लोटस स्टेमचा खूप प्रमाणामध्ये उपयोग होतो. सो नदरू ती यखनी बनवतात, नदरू टिक्की बनवतात. सिंधी लोकांमध्ये त्याला भी या नावाने ओळखलं जातं. सो ते भीचे पकोडे बनवतात, भीची भाजी बनवतात आणि आपल्या इथे कमल काकडी या नावाने सुद्धा त्याला ओळखलं जातं. असं बाउलमध्ये पाणी घेतलं आहे मी आणि ही चिरलेली जी कमल काकडी आहे ही याच्यात ठेवणार. असं छान चोळून 3-4 वेळा पाणी बदलून ही कमल काकडी धुवून घ्या, जेणेकरून ह्याच्या आतमधल्या होल्समधलं सगळा चिखल, सगळी माती ही निघून जाईल. हे धुवून झालं की त्याला एका कापडावरती काढून किंवा पेपर टॉवेलवरती काढून आपण त्याला छान असं सुकवायचे. हे इथे मी सुकवलेली ही कमल काकडी माझ्याकडे आता आहे. छान धुवून बघा किती साफ झालेली आहे. आणि या इथे मी तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता ही कमल काकडी मी या तेलामध्ये फ्राय करणार आहे. सो हे मी मीडियम टू हॉट ऑइलमध्ये, हे बघा, ही आपल्याला डायरेक्टली अशी सोडायची. तुम्ही हवं तर ही एअर फ्रायरमध्ये सुद्धा फ्राय करून त्याला क्रिस्प करू शकता. जोपर्यंत ही फ्राय होते मी बाकीची तयारी करतो. इथे माझ्याकडे कांदा आहे, तो मी चिरून घेतो बारीक. तुम्हाला असं जाराने कळेल जेव्हा ती कमल काकडी शिजून अशी क्रिस्प होते.
आणि त्याचा कलर थोडासा असा गोल्डन ब्राऊन होतोय. ही प्लेट आहे ज्याच्यामध्ये मी पेपर टॉवेल ठेवलाय. हे बघा, छान अशी गोल्डन ब्राऊन झालेली आहे आणि क्रिस्प झालेली आहे. फरक कळतोय तुम्हाला? तर हे मी पेपर टॉवेलवरती अशी काढून घेणार आहे. आणि अशीच आपण उरलेली कमळ काकडी सुद्धा ह्याच्यात फ्राय करूया. हे पहा, आपण हे विदाऊट कॉर्नफ्लॉवर लावून फ्राय केले. मी तुम्हाला आवाज येतोय का बघा तुम्ही. विदाऊट कॉर्नफ्लॉवरवाले जे लोटस फ्रूट्स. बघितलं किती क्रिस्पी आहे. आता ही आपला जो राहिलेला लॉट आहे हा सुद्धा फ्राय होतोय. तोपर्यंत आपण याच्या सॉसची तयारी करूया. त्याकरता मी इथे पॅन गरम केलाय. तेलामध्ये मी घालणार आहे बारीक चिरलेलं आलं आणि लसूण. तर ही जी कमल काकडी जी आपण काढलेली आहे पेपर टॉवेलवरती, सगळं असं तेल त्याचं छान शोषून घ्या पेपर टॉवेलमध्ये. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ आणि थोडी मिरपूड. त्याला सीझन करायचं. पॅनमध्ये आपलं आलं लसूण आहे, त्याच्यात आपण घालतोय कांदा चिरलेला बारीक. त्याचबरोबर आता आपण घालणार आहोत त्याच्यात रेड चिली फ्लेक्स आवडीनुसार. आणि आपण याच्यात घालणार आहोत लाल मिरचीची पेस्ट. ही सुकी लाल मिरची आहे जी कोमट पाण्यात भिजवून ठेवलेली, बिया काढलेल्या, आणि त्याची आपण मिक्सरमध्ये पेस्ट केली. हनी चिली लोटस स्टेम ही एशियन रेसिपी आपण करतोय. जसं मी सांगितलं तसं ही इंडियन क्विझिनमध्ये सुद्धा खूप वाईडली यूज होते बऱ्याचशा कम्युनिटीजमध्ये. हल्ली हे स्टार्टर म्हणून खूप पॉप्युलर झालेली डिश आहे ही, आणि फायबर रिच असल्यामुळे इट इज व्हेरी हेल्दी. आपण फ्राय केलेली आहे, पण मी सांगितल्याप्रमाणे आपण एअर फ्रायरमध्ये सुद्धा याला शिजवू शकतो. आता ह्याच्यात मी घालणार आहे थोडंसं टोमॅटो केचप. साधारण 2 बारके चमचे होते. थोडंसं विनेगर, चवीपुरतं मीठ, आणि हनी चिली म्हणून मध. मध देखील साधारण 2 छोटे चमचे एवढा मध घेतलाय मी. आवडीनुसार आपण बॅलन्स करू शकतो. आता हा आपला सॉस तयार झालाय. ह्याच्यामध्ये मी घालणार आहे स्प्रिंग अनियनचे कांदे आणि स्प्रिंग अनियनची पात. हा कांदा काय आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही आहे, थोडासा क्रंची राहिला तरी चालणार आहे. आणि त्याचबरोबर आपले फ्राय केलेली कमल काकडी, लोटस स्टेम. आणि आता मी गॅस बंद करतोय.
पण आता मला ह्याला अजून शिजवायचं नाहीये, हा फक्त कोट झाला पाहिजे या प्रकारे. तर आपण ही प्रेझेंटेशन करूया आणि ह्याच्या गार्निशसाठी आपण जे तीळ घेतलेले हे मी भाजून घेतलेत. आता हे मी याच्यावरती असे थोडेसे तीळ घालणार आहे. बस तयार तुमच्यासाठी एक मस्त स्टार्टरची रेसिपी हनी चिली लोटस स्टेम ही तुम्हाला दाखवलेली आहे. बघूया टेस्ट करून कसं लागतंय. मला रेसिपी आवडली असली तर लाईक शेअर कमेंट करा आणि मला अजून सांगा कमेंट बॉक्समध्ये की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुम्हाला अजून कुठच्या रेसिपीज बघायला आवडतील, शिकायला आवडतील आणि आय विल बी व्हेरी हॅपी टू मेक इट फॉर यू. व्हेरी नाईस. माझ्या मुली म्हणतात बँगिंग रेसिपी आहे.